शेतकरी मित्रांनो नमस्कार। स्वागत आहे तुमचं खांडवे पाटील या आपल्या यूट्यूब चॅनलवर। तर मित्रांनो, भारत हा कृषी प्रधान देश असल्यामुळे आपल्या देशामध्ये बहुतांश लोक शेती हा व्यवसाय करतात आणि तुम्हाला माहीतच आहे, जर आपल्या पिकाला मुबलक पाणी साठा मिळाला तर या ठिकाणी पिकाची वाढ होऊन शेतकऱ्यांच्या उत्पन्नात वाढ होते आणि ज्या शेतकऱ्यांकडे या ठिकाणी शेततळं, विहीर आणि पाईपलाईन आहे त्या शेतकऱ्यांच्या उत्पन्नात नक्कीच या ठिकाणी वाढ होते। आणि हा शेततळं, शेतविहीर आणि पाईपलाईन करायचं म्हणलं तर हे खर्चिक असल्यामुळं काही शेतकऱ्यांकडं हे शक्य होत नाही, त्यामुळं त्या शेतकऱ्यांच्या उत्पन्नात वाढ होत नाही। परंतु मित्रांनो, तुम्ही चिंता करू नका, कारण की केंद्र सरकार आणि राज्य सरकार शेतकऱ्यांसाठी काही ना काही योजना राबवत असतं। तर अशाच योजनेबद्दल मित्रांनो मी तुम्हाला सांगणार आहे की या ठिकाणी 100% अनुदानावर या ठिकाणी शेतकऱ्यांना शेततळं आणि शेतविहीर या ठिकाणी मिळणार आहे। परंतु मित्रांनो, या योजनेला सुरुवात करण्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन योजनेचे अपडेट सर्वात आधी मिळत राहील। तर मित्रांनो, ती योजना म्हणजे नानासाहेब देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प योजना म्हणजेच पोखरा। तर मित्रांनो, पोखरा या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांच्या उत्पन्नात वाढ व्हावी म्हणून राज्य सरकार या ठिकाणी पोखरा योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना 100% अनुदानावर शेततळं आणि विहीर या ठिकाणी देण्याचं ठरलं आहे। तर मित्रांनो, सध्या तरी मराठवाडा आणि विदर्भात या योजनेला सुरुवात झाली असून नाशिक जिल्ह्यामध्ये मालेगाव तालुक्यात ही योजना सध्या तरी सुरू आहे। तर या योजनेमध्ये कृषी मंत्री दादा भुसे यांचं सर्वात मोठं योगदान असून आता लवकरच बाकीच्या जिल्ह्यामध्ये सुद्धा या योजनेला सुरुवात होणार आहे। तर मित्रांनो, यासाठी जे शेतकरी पात्र आहे त्या शेतकऱ्यांना नानासाहेब देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प योजनेअंतर्गत या ठिकाणी मान्यता दिली आहे, तेच शेतकरी या योजनेसाठी पात्र राहणार आहे। तर मित्रांनो, या ठिकाणी शासनाचा हा सर्वात मोठा GR असून या ठिकाणी शेतकऱ्यांना लवकरच 100% अनुदानावर शेततळं आणि शेतविहीर या ठिकाणी मिळणार आहे। तर मित्रांनो, या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी काही पात्रता असणं खूप गरजेचं आहे। सर्वप्रथम म्हणजे शेतकऱ्यांकडे 2 एकराच्या वर या ठिकाणी शेती असणं खूप आवश्यक आहे, कारण की कमीत कमी 20 आर म्हणजे 20 गुंठ्याचं शेततळं या ठिकाणी शेतकऱ्यांना घ्यावं लागणार आहे। त्यानंतर शेतकरी हा महाराष्ट्राचा रहिवासी असायला पाहिजे। त्यानंतर शेतकऱ्यांकडे स्वतःचं आधार कार्ड आणि पासबुक असणं खूप महत्त्वाचं आहे। त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी पोखरा योजनेअंतर्गत तसेच महाडीबीटी या पोर्टलवर सुद्धा या ठिकाणी शेतकऱ्यांना शेततळं आणि विहीर या ठिकाणी अनुदानावर देण्याचं या ठिकाणी ठरलं आहे आणि या योजनेसाठी शेतकऱ्यांना 100% अनुदान सुद्धा या ठिकाणी मिळणार आहे। तर मित्रांनो, अशा प्रकारे शेतकऱ्यांना 100% अनुदानावर या ठिकाणी शेततळं मिळून शेतकऱ्यांच्या उत्पन्नात नक्कीच वाढ करणार या ठिकाणी असं राज्य सरकारचं या ठिकाणी हेतू आहे। तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचा व्हिडिओ असून दादा भुसे यांनी घेतलेला निर्णय तुम्हाला कसा वाटला? जर निर्णय योग्य वाटत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून कळवा। आणि मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येक शेतकऱ्याला या योजनेचा लाभ घेता येईल। आणि मित्रांनो, चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदा असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करून घ्या।